नमस्कार माझं नाव तानाजी भोसले राहणार नेहरूनगर पिंपरी पुणे मी ज्ञानेश्वरी ग्रंथाचं लिखाण पूर्ण केलेलं आहे आता के देवी ोषो निज द्यावे पसाय दाने जे खडाञ्चि व्यङ्कटीषाण्डो तया सत्कर्मी रतिवाडो भूता परस्परे पडो जीवा दुरिता देति मिरदा विश्वस्वधर्मसूर्य पाहो जो जेवांशी शतसकलमङ्गली ईश्वरनिष्ठांजी मान्दया अनवरत भूमंडळी भेत तु भूता चला आरह अर्णव पीयूषा चन्द्र बहुना सर्वसुखी हो नितिः लोकी भजिगो आदिपुरुखी अखण्डितजीवी विशेषी लोकी दृष्टादृष्टविषये हो वे जी एमणे